प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाषजी क्षीरसागर, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि निमंत्रित बंधू भगिनी, सुरुवातीला महिला दिनाचा उल्लेख झालेला आहे, त्यामुळे जागतिक महिला दिनाच्या संदर्भात सुरुवात करून मग मुख्य विषयाकडे घेऊ. आपल्या देशाचा विचार करत असताना आपल्याकडे जे निर्णय दिन येतात, काही गोष्टी येतात, तर त्या काळात एखादी काहीतरी घटना घडलेली असते. त्या घटनेचा परिणाम म्हणून काही नवीन नवीन विषय पुढे येतात. अशाच तऱ्हेचा महिला दिनाचा कसा प्रसंग घडला ते आपल्याला घाणेकर यांनी आत्ता सांगितलं. वस्तुतः आपल्या देशाचा जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये महिला ह्या हजारो वर्षापासून शिक्षित, सुशिक्षित, तत्वज्ञ, अभ्यासक, योद्धा अशा विविध प्रकारे काम करणाऱ्या महिला ह्या आपल्या देशामध्ये आहेत. याज्ञवल्क आणि मैत्रेयी यांचा संवाद किंवा गार्गी आणि याज्ञवल्क यांचा संवाद इतका मागे जातो की आत्ता जे आपण उदाहरणं सांगतो ते आधुनिक काळातले काही सांगतो. म्हणजे त्या कालखंडामध्ये जगातला, तो भारतातला म्हणून आपण, सर्वोत्कृष्ट असा जो एक अभ्यासक आणि तत्वज्ञानी होता तो याज्ञवल्क होता. आणि ज्याला कोणाला त्यांच्याशी चर्चा करायची असेल त्याने पुढे यावं, असं सगळे सांगितलं जायचं. थोडी साधारणपणे कुणाची हिंमत व्हायची नाही त्यांच्याशी चर्चा करण्याची. त्या काळामध्ये गार्गी आणि मैत्रिणीसारख्या महिलांनी उभं राहून त्यांना आव्हान देऊन ही चर्चा केलेली आहे. जगाच्या इतिहासात कुठल्याही धर्मग्रंथामध्ये आपल्याला दिसणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या ऋग्वेदापासून अनेक वेदांच्या ऋचा ज्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्या महिला आहेत. जगात असा कुठलाही धर्मग्रंथ नाही की ज्याच्यामध्ये महिलेला स्थान आहे. तर आपल्या देशामध्ये प्रत्यक्ष ऊर्जा मंत्र निर्माण करणाऱ्या त्या महिला आहेत. लोपामुद्रासारखी लढवई स्त्री रणांगणात लढताना तिला पाय तुटलं म्हणून परत तिला आणली आणि तिला लोखंडाचा पाय बसवला. आणि लोखंडाचा पाय बसवल्यानंतर पुन्हा ती बरं वाटल्याला लागल्यानंतर पुन्हा हातामध्ये तलवार घेऊन लढायला गेली. अशा योद्धेपासून आपल्या देशामध्ये महिलांचा जो एक सन्मान सुरुवातीपासून आहे, तो मधल्या आपल्यावर जे संकट परंपरा आली, म्हणजे मोगलांचं आक्रमण आलं, मुस्लिमांचं आक्रमण आलं, तर मुलगी दिसली की उचलूनच द्यायची. कुणाची असली, पत्नी कुणाची असली, बहीण कुणाची असली, मुलगी असली, कुठल्याही मुसलमानाला वाटलं म्हणून उचलून द्यायची. असा जो कालखंड आला त्याच्यातनं मग मुलीच्या लहानपणी आपलं लग्न करून टाका, आपल्यावर तिची जबाबदारी नको म्हणून बालविवाह आपल्याकडे आले. कारण कधीही पटकन कोण तिला उचलून देईल, त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर नको अशी परिस्थिती उत्पन्न झाली. बुरखा आला, तोंडच दिसू नये म्हणून बुरखा आला. ह्या ज्या खूप प्रथा आल्या त्याला परकीय आक्रमणांच्यामुळे अशा तऱ्हेची स्थिती आपल्या देशामध्ये आली. आता हा विषय खूप मांडता येईल, पण मुद्दा मी काही संदर्भ सांगतो की जसं आपल्या देशामध्ये खूप मोठी गोष्ट अशी घडली, भगवान बुद्धांचं एक तत्वज्ञान आणि त्या तत्वज्ञानाने सगळा देश व्यापला. आणि हळूहळू सगळ्या देशातून राजे रजवाड्यांनी आपल्या हाताची तलवार खाली ठेवली आणि संन्यास दीक्षा घेतली. त्याचा एक दुष्परिणाम पुढच्या कालखंडामध्ये असा झाला की लढायला हातामध्ये तलवार घेणारी माणसंच नाही म्हणून परकीय आक्रमण आली, आपला देश जिंकला.
अशी एक परिस्थिती आहे. अशा कालखंडामध्ये नंतर ह्या धर्मांतरातून प्रश्न उत्पन्न व्हायला लागले आणि हिंदू धर्मातनं महिला बाहेर जाऊ लागल्या. आणि त्या कालखंडामध्ये हिंदुस्थानातली जी पद्धत होती ती शास्त्रार्थ करण्याची होती. म्हणजे एखादा म्हटला की माझा धर्म श्रेष्ठ आहे, पण एखादा म्हटला नाही माझा विचार श्रेष्ठ, चला बसा करू चर्चा. आपण विद्वानांना बोलवायचं, चर्चा करायची, मग एक कोणतरी त्याच्याला परीक्षण ठेवायचं आणि मग तो निर्णय देईल, त्याप्रमाणे मग पुढे चालायचं. आता ही खूप मोठी गोष्ट आपल्याला लांबवता येईल, पण एक उदाहरण असं सांगतो की एक स्थिती अशी आली की हिंदू धर्मावर सर्व देशभरामध्ये ग्लानी आली. या कालखंडामध्ये केरळमधले शंकराचार्य, आदिशंकराचार्य हे केरळमधनं कालटीमधनं बाहेर पडले आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशभर ते फिरले. म्हणजे अगदी काश्मीरच्या एका डोंगरावर जाऊन त्याने काही काम केलं. त्या डोंगरावर मी जाऊनही आलो. मला 5 पायठाण्यासह चढता येत नव्हत्या. त्या काळात 1000 पायठाणे मी चढून गेलो ते बघण्यासाठी. तिथून शंकराचार्याने आणि शारदा माता जे आहे, शारदा पीठ जे आपलं होतं, तिथे मुस्लिमांचा हल्ला होऊन ती शारदा देवीची मूर्ती भंग करणार असं वाटल्यामुळे शंकराचार्याने ती मूर्ती घेतली आणि ती इकडे कालटीला आणली आणि तिथं सुरक्षित ठेवली. असा जो कालखंड होता त्यावेळी बौद्ध धर्माची सर्व दूर अशा तऱ्हेची चलती सुरू झाली होती. तर स्वाभाविक होतं, युद्धाला लोक कंटाळले होते, युद्धामुळे प्राण्याने होते, पशुपक्षी मरतात, माणसं मरतात. पण मग नंतर हळूहळू लक्षात आलं की त्या युद्धच आपण बंद केल्यामुळे तुम्ही येऊन आपल्यावर हल्ले करायला लागले. अशा कालखंडामध्ये हिंदू धर्माची पुनर्निर्मिती करण्याचं काम आदिशंकराचार्याने केलं. आणि आदिशंकराचार्यांच्या बरोबर ज्याला आपल्याला वाटतं हिंदू धर्मापेक्षा आमचं मत वेगळं आहे किंवा श्रेष्ठ आहे, त्यांनी यांच्यावर चर्चा करावी. अशी चर्चा सुरू झाली. आणि त्या कालखंडामध्ये बौद्ध धर्माचा सगळ्यात मोठा प्रचारक, अतिशय उत्तम विश्लेषक मंडन मिश्र होते. त्या मंडन मिश्रांचा आणि शंकराचार्यांचा वादविवाद ठरला. त्या वादविवादामध्ये परीक्षक हे शंकराचार्य इतके विद्वान, हे मंडन मिश्र इतके विद्वान, हे दोघं काय म्हणतात ते त्याला समजतं असा परीक्षक पाहिजे. परीक्षक कोण ठरला? मंडन मिश्राची पत्नी ही परीक्षक ठरली. आता बघा, मंडन मिश्र आणि शंकराचार्यांचा वाद, परीक्षक मंडन मिश्राची पत्नी. आणि अट काय? मंडन मिश्र जर हारले तर त्यांनी संन्यासाश्रम ग्रहण करायचा आणि भगवी वस्त्र घालून त्या प्रचाराला जायचं. जर शंकराचार्य हारले तर त्यांनी आपली भगवी वस्त्र खाली ठेवायची आणि सामान्य गृहस्थाश्रम वगैरे स्वीकारून पुढे जायचं. ही अट त्याच्यामध्ये. आणि परीक्षक कोण? मंडन मिश्राची पत्नी. आता कल्पना करा, असं तरी कोणाला वाटलं नाही की नवऱ्याच्या मधून पार्सलिटी करेल वगैरे. ती बौद्धिक उच्चता अशी होती. आणि त्या शारदा मातेचं स्थान इतकं मोठं होतं की कुणी त्याला काही चॅलेंज करू शकलं नाही. सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर बरेच दिवस चालले, वादविवाद चालले. आता वादविवाद चालताना मध्ये जेवणाची वेळ व्हायची. तर देवी काय म्हणत, परीक्षक काय म्हणायचे, मंडन मिश्रांना काय म्हणायचे, पतिदेव जेवायला चला. आणि शंकराचार्यांना म्हणायचे यतिदेव जेवायला चला. असंही दोघांना सांगायचं. आणि ज्या दिवशी निर्णय होता, शेवटच्या दिवशी, म्हणजे आता निर्णय झाला आणि मग जेवायला जायचं असा निर्णय होता, तो निर्णय देताना त्यांनी कसा निर्णय दिला? आपल्या पतीकडे बोट करून ते म्हणाले यतिदेव जेवायला जातात. आणि यांना हे यतिदेव आहेतच, यतिदेव जेवायला जातात. आपल्या पतीला यतिदेव म्हटल्यामुळे आपल्या नवऱ्यापासून आपण दूर होणार आहोत, विच्छेद होणार आहे त्यातला, ते गृहस्थाश्रम सोडून देणार आहे.
म्हणजे आपलं आयुष्य पुढच्या कालखंडामध्ये राहणार नाही असं असताना सुद्धा जिने निर्णय दिला आपल्या देशाच्या इतिहासामधला फार मोठा एक महत्त्वाचा तो निर्णय आहे. हे महिलेचे स्थान हे आपल्या देशामध्ये होतं. मी खूप उदाहरणं सांगू शकतो अशी. तर आता आधुनिक कालखंडामध्ये आपल्या देशाची घटना घ्या. त्या घटना समितीमध्ये 15 महिला होत्या. हे कुणालाच माहीत नाही, सांगत आहे कोण नाही. आपल्याला असं वाटतं की सावित्रीबाईंनी सांगितल्यामुळे मग मुली शिकायला लागल्या. अशी नाही आपल्या देशाची स्थिती. विजयलक्ष्मी पंडित होत्या, किती किती नावं सांगता येईल. 15 महिला आणि त्या अशा होत्या. सुचेता कृपलानी होत्या, त्यानंतर उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाले. सरोजिनी नायडू होत्या, त्यांचं तेवढं मोठं स्थान काँग्रेसमध्ये. अशा 15 महिलांचं प्रत्यक्ष कॉन्ट्रीब्युशन भारताच्या घटना निर्मितीमध्ये आहे. त्यामुळे महिला हा जो विषय आहे आपल्या देशामधला, तो काही कारणामुळे जरी बिघडला असता तरी आपल्याकडे महिलेकडे संरक्षक म्हणून पाहिलं दुर्गेच्या रूपामध्ये, विद्येच्या स्वरूपामध्ये शारदा देवी पाहिली आणि धनाच्या स्वरूपामध्ये लक्ष्मी पाहिली. म्हणजे संपत्ती असो, ज्ञान असो आणि कृत्य असतो, प्रत्यक्ष शौर्य असो, तर प्रत्येक महिला आहे. आणि आपल्याकडे मुळामध्ये एखादी ओळखच अशी आहे. म्हणजे समजा एखादी स्त्री आली त्या काळात, काय सांगायचं, ही श्यामची आहे. तिची ओळख काय, आई आहे. कुणाची आहे, ती श्यामची आहे. पूर्वीच्या काळात हे आपल्याला दिसेल, ओळख दिसेल. अशा तऱ्हेच्या महिलांना सगळ्या प्रकारचे अधिकार ज्या देशामध्ये होते आणि देशामध्ये एक मुख्यमंत्री झाल्या, त्याच्याही पुढचा काळापर्यंत त्या देशाच्या पंतप्रधान महिला झाल्या, त्या देशाच्या राष्ट्रपती महिला झाल्या, त्या देशाच्या लोकसभेच्या सभापती महिला झाल्या, युनोच्या प्रतिनिधी महिला झाल्या, राज्यपाल महिला झाल्या. ह्या देशामध्ये ज्या ज्या घटना पुढच्या कालखंडामध्ये घडल्या, सी डी देशमुख नावाचे फार मोठं वादळ आपल्या देशामध्ये होऊन गेलं. वित्तमंत्री होते, त्यांची जी पत्नी होती, ती पत्नी उत्तम प्रकारच्या अर्थशास्त्रज्ञ होती. तर अशा तऱ्हेच्या महिलांचा इतिहास असणारा आपला देश आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करायचा तर जिजामातेशिवाय तो उल्लेख होऊ शकत नाही. आणि त्या कालखंडामध्ये अनेक प्रकारच्या कुप्रथा असताना सुद्धा पती निधनानंतर सती जायला निघालेल्या अहिल्या देवीला सासरे थांबवतात, तर कोणी माझ्याकडे बघायला थांब. अहिल्या देवी होळकर, अहिल्या देवी होळकर महाराणी होत्या. आज आपण त्यांना भटकविमुक्त वगैरे म्हणतो. मधल्या काळामध्ये ज्या निर्णय विषय उत्पन्न झाले त्याच्यामुळे महाराणी होत्या इंदोरच्या. त्या कालखंडामध्ये त्यांची जी संपत्ती होती ती 16 कोटी रुपये होती. अहिल्यादेवी होळकरांची स्वतःची संपत्ती राणी म्हणून 16 कोटी रुपये होती. आणि राज्याचा जो महसूल होता तो वेगळा. त्यातून त्यांनी देशामधली जेवढी मंदिरं पडलेली होती त्या सगळ्या मंदिराची पुनर्निर्मिती केली. काशीपासून रामेश्वरम पर्यंत आणि इकडे अगदी सोमनाथपर्यंत सगळ्या प्रकारच्या मंदिरांची पुनर्निर्मिती त्यांनी केली. अनेक ठिकाणी घाट बांधले, नवीन नवीन मंदिरं निर्माण केली. आपल्या देशामध्ये अशी राज्यकर्ती किंवा राज्यकर्ता झालेला नाही की ज्यांनी स्वतःच्या पैशातनं सगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक विकासाला मदत केली. जनतेच्या पैशातून नाही केली, स्वतःच्या पैशात. काशी विश्वेश्वर बांधलं त्याने. आणि एका राजाला काश्मीरच्या असं लक्षात आलं की खूप मोठं काम अहिल्यादेवीने केलंय, तर जर सोन्याचा कळस नाही बसवला. रणजित सिंग नावाचा एका डोळ्याने आंधळा असणारा, आताच्या परिभाषेमध्ये विमुक्त समाजातला, साशी नावाच्या समाजातला रणजित सिंह नावाचा ग्रस्त, त्यांनी जे सुवर्ण मंदिर बांधलं ते त्यांनी बांधलं. शेरे पंजाब ज्याला म्हणत असत, त्यांनी सोन्याचा कळस काशी विश्वेश्वराला दिला.
आणि आईला दिलेलं काम महत्त्वाचं आहे. अशा महिला, जिजामातेसारखी एक महिला लोहाडे काय होते, आता तलवार घेऊन शत्रूचा निपात करे, हे डोहाळे होते. म्हणून शिवाजी महाराज जन्माला आले. अशा तऱ्हेच्या महिलांचा एक फार मोठा इतिहास आपल्या देशामध्ये आहे. त्याचाही आपण अभ्यास करावा. आणि जर आपल्या परिसरामध्ये कधी महिला दिन साजरा करण्याची वेळ येते त्यावेळी जिजाऊ, अहिल्यादेवी आणि सावित्रीबाई यांच्या प्रतिमा लावून आपण तो कार्यक्रम करावा असं मला वाटतं. समरस समाज या संबंधात काही गोष्टी मांडायचं असं त्यांनी म्हटलंय. कमीत कमी वेळात मी मांडण्याचा प्रयत्न करतो. मुळात समरसता हा विषय आला कसा, तो का आत्ताच्या लोकांनी आणला. समरसता म्हणजे अमुक सुरू केला, दत्तोपंत ठेंगडेंनी मांडणी केली आणि मग महाराष्ट्रात सुरू झाला, त्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मग समरसता म्हणजे सुरू झाला असं जरी आपण म्हणत असलो पण ते खरं नाही. समरसता विषय किमान 14 वेळा ज्ञानेश्वरीमध्ये आलेला आहे, हा शब्द नाही. आणि आधुनिक कालखंडामध्ये तुकडोजी महाराजांच्या अभंगामध्ये समरस गाव याची संकल्पना आलेली आहे. त्यामुळे समरसतेची जी संकल्पना आहे, दीनदयाळ उपाध्यायांनी एकात्म मानव दर्शन मांडलं. त्याच्यामध्ये एका प्रकरणामध्ये या देशातल्या समरसतेची त्यांनी चर्चा केली. 1960 मध्ये चार्टर ऑफ डिमांड हा वराहगिरी होते त्यावेळी राष्ट्रपती, त्यांना सादर केला होता भारतीय मजदूर संघाने, दत्तोपंत ठेंगडे आहे. आणि त्याच्यामध्ये एक पॅरेग्राफ ह्या देशातल्या भटक्या विमुक्तांचे प्रश्न आणि ते कसे सोडवावे लागतील याचं वर्णन 1960च्या मजदूर संघाच्या डिमांड ऑफ चार्टर्स त्याच्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे त्याच्या अगोदर आपल्या मंडळींनी कुठे म्हटलेलं होतं. परंतु प्रत्यक्ष ज्यावेळी आपल्या देशामध्ये मीनाक्षीपुरमचे प्रकरण घडलं आणि गावाच्या गावात धर्मांतरित होऊ लागले, मुस्लिम होऊ लागले आणि विशेष करून दलित मंडळी मुस्लिम होऊ लागली, असा जो प्रश्न उत्पन्न झाला, त्यामुळे त्याचं काय करावं मीनाक्षीपुरमचं हा प्रश्न आल्यामुळे देशभर त्याची जी चर्चा झाली तशी चर्चा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेमध्ये झाली. मी त्या प्रतिनिधी सभेमध्ये उपस्थित होतो आणि त्याच्यातनं हे जे प्रश्न आहेत ते का उत्पन्न झाले, मग दलितांचा प्रश्न कशातनं उत्पन्न झाला. मग आजही दलित ज्यांना म्हणतात त्यांना मंदिरात प्रवेश काय नाही. त्यांना जर आपण हिंदू म्हणतो आणि मंदिरे हिंदूच आहे, देव आहे, देवी आहे तिथे, पण त्या देवीला अमुकच जातीच्या लोकांनी जावं आणि अमुक जाऊ नये असं कसं होतं. आपल्या देशामध्ये मंदिरातच प्रवेश नाही एखाद्या समाजाला, असं का. तो जो हिंदू आहे त्याला का अशी परिस्थिती. या अनेक घटना घडलेल्या आहेत, काहीतरी मी साक्षीदारी आहे, त्यासाठी मी आंदोलन उभं केलेलं आहे की लग्न झालं म्हणून एक मुलगा घोड्यावर बसून एका मंदिरात गेला, दर्शनाला उतरला आणि दर्शनाला गेला तर मारला सगळ्यांनी म्हणून त्याला. तो दलित असो कसा जातोस, असा सगळ्या देशामध्ये प्रश्न निर्माण झाला. आणि याच कालखंडामध्ये 1980-81 मध्ये गुजरातमध्ये आरक्षणाचा एक प्रश्न निर्माण झाला. आणि तो आरक्षणाचा प्रश्न हा इतका गंभीर झाला की आरक्षण नकोच असं सगळ्यात मोठं नवनिर्माण आंदोलन हे निर्माण झालं गुजरातमध्ये. आणि त्यामुळे गुजरातमध्ये प्रचंड दंगली सुरू झाली. दलित विरुद्ध सवर्ण अशा दंगली सुरू झाल्या. आरक्षणाला विरोध करण्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या. आता याच्यात मार्ग कसा काढायचा असा एक विषय संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेमध्ये एक प्रस्ताव आला आरक्षणाचा. आणि आरक्षणाचा प्रस्ताव आल्यानंतर त्याच वेळी बाळासाहेब देवरस सरसंघ चालत होते, तर ते तब्येत थोडीशी बिघडलेली होती, मग ते आपल्या खोलीमध्ये जाऊन बसले नागपूरला. पण तिथेही माईकची व्यवस्था होती,
काय चालत होतं तिथे ऐकू येत होतं आणि तिथे जी चर्चा झाली ना आरक्षणाच्या विरोधात आग डोम तिथे उसळला. कोण कुणाचं ऐकायला बघून नाही, एकमेकाच्या विरोधात बोलायला लागले. संघाच्या बैठकीचं वर्णन सांगितलं अखिल भारतीय प्रतिनिधी समिती आणि ऐकल्यानंतर बाळासाहेब देवरस हे उठून तिथं आले. तिथं आले आणि ते म्हणले मी तुमची चर्चा ऐकली सगळी, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ज्यांना दलित म्हटलं जातं आणि त्यांच्याशी ज्या तऱ्हेचा व्यवहार आज होतो आहे, त्यांच्या घरामध्ये तुमच्यापैकी प्रत्येकाचा जन्म झालाय असं समजा आणि ह्या प्रश्नावर चर्चा करा. सगळं वातावरण बदललं आणि आरक्षणाला पाठिंबा राष्ट्रीय संसद संघाने जाहीर केला. त्यातही खूप गोंधळ सुरू झाला. आरक्षणावर मग त्याची नेमकी माहिती काय, कशी माहिती, काय माहिती असं सुरू होतं. आणि एकदा संघाचा एक प्रचारकांचा अभ्यास वर्ग होता 10 दिवसांचा आणि त्याला सुदर्शनजी त्यावेळी बौद्धिक प्रमुख होते, तर ते त्या बैठकीसाठी आले होते. त्यावेळी प्रांत कार्य होतं आणि त्यामुळे मी 10 दिवस त्या बैठकीला गेलो होतो. प्रचारकांच्या बैठकीमध्ये काय चालतं पाहावं, त्याच्यामध्ये ना आरक्षण हा एक विषय मांडला. तो सुदर्शनने काय का सुदर्शनमध्ये एकदम क्रिटिकल विचार करणारे, बारीक बारीक वाक्याचा विचार करणारे असे ते होते. माझं भाषण आटोपल्यानंतर बैठक संपली आणि त्यांनी मला बोलावलं. ते म्हणले आत्ता तुझ्या आरक्षणावर भाषण केलंस, ही माहिती कुठून मिळवलीस? म्हणलं अनेक प्रकारच्या ग्रंथातून अभ्यास करून अशी ती मिळवली. मला म्हणलं तू इतकी उत्तम मांडणी केलेली आहे. संघाच्या स्वयंसेवकाने एखाद्या गोष्टीकडे कसं पाहावं याची उत्तम दृष्टी तू ह्याच्यातून मांडलेली आहे. तुला जर जमलं तर ह्याचं तू पुस्तक कर. आणि म्हणून आरक्षण कशासाठी आणि कुणासाठी हे मी पुस्तक लिहिलं. परवा एक अशी चर्चा चालली होती, एकाने मला फोनवरून कळवलं की आरक्षणाची चर्चा चालू होती, आम्ही तुमचं पुस्तक काढलं आणि जेवढे प्रश्न चालू होते सगळ्यांची उत्तर त्या पुस्तकात आम्हाला मिळाले. मी म्हटलं अपडेट केली पाहिजे माहिती त्याच्यामध्ये, परंतु अपडेट नाही केलं. तर ही जर करायची असेल तर आपण अभ्यास केला पाहिजे आणि मग त्याच्यावर मी ते पुस्तक लिहिलं. त्या आज सगळेजण अभ्यासासाठी म्हणतो वापरतात. असा मंडल आयोगाचा एक विषय आला आणि ओबीसीचा प्रश्न आला आणि आपल्या देशामध्ये प्रचंड मोठा वाद निर्माण झाला. मंडल आयोग प्रचंड वाद. संघाच्या एका बैठकीमध्ये मीच विषय मांडला, त्याला एका फार मोठ्या अधिकाऱ्याने विरोध केला होता की हे कुणी वाचलंय, हा मंडल आयोग कुणी वाचलेलं आहे, काही लोक सांगतात वगैरे वगैरे. खूप चर्चा उलट पालट झाली. आता मी मांडला होता विषय, त्यामुळे मला समारोप करायचा होता आणि आपले प्रांत संघचालक माणिकराव पाटील आणि आपले प्रल्हादजी अभ्यंकर प्रांत संघटनाकडे होते. ते दोघेजण बसले होते. मी उभा राहिलो, त्यांच्याकडे फोन केलं, म्हणजे काय उत्तर देऊ. ते म्हणजे आपल्याकडे ते द्यायचं उत्तर. आणि मग मंडल आयोग हा कसा आवश्यक आहे याची मी मुद्देसूद मांडणी केली आणि ते मांडणी करताना माझं शेवटचं वाक्य होतं आणि म्हणून आपला मंडल आयोगाला पाठिंबा आहे. ज्यांनी विरोध केला त्याने उभा राहिलं, म्हणून माझाही त्याला पाठिंबा आहे. म्हणजे एखादा विषय आपल्याला जर करायचा असेल तर त्याचा एक अभ्यास करणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि समरसतेचा हा जो विषय पुढे येत गेला, तो विषयतः दलित समाजाचे प्रश्न, त्या प्रश्नांना निर्माण झालेली एकमेकाच्या विरोधातली प्रचंड अशी लॉबी आणि जागतिक स्तरावरचे ह्या हिंदुस्थानचे तुकडे करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या साधन सामुग्रीनिशी तयार असणारी मंडळी, की त्या सगळ्या मंडळींना जगभर निरनिराळ्या परिषदामध्ये न्यायचं, विमानात न्यायचं, त्यांना देशभर नाचवायचं, जगभर नाचवायचं, त्यांची भाषणं घडवायची, त्यांना प्रसिद्धी द्यायची आणि मग ते भारतामध्ये आले किंवा त्यांच्या शब्दाला एक मोठं भेटेल आणि मग ती मंडळी बुद्धिमान म्हणून आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे फिरणार, अशी स्थिती सुरू झाली होती.
आणि सगळ्या महाराष्ट्राचं वातावरण हे बिघडलं. त्या निर्णयाचा एक प्रश्न उत्पन्न झाला. रामकृष्ण यांच्याबद्दल डॉक्टर आंबेडकर यांनी ज्या प्रकारची त्याच्यावरती मांडणी केली होती, प्रचंड वाद निर्माण झाले. लोकसत्तेमध्ये त्याच्यावर काही गोष्टी आल्या आणि माधव गडकरींनी त्याच्यावर एक वेगळे स्टँड घेतला आणि प्रचंड गोंधळ होईल अशी स्थिती उत्पन्न झाली. त्या कालखंडामध्ये मी प्रांत सहकार्यवाह होतो आणि श्रीपती शास्त्री प्रांत कार्यावाह होतो. मी आणि रमेश पतंगे त्यांच्याकडे गेलो आणि मी म्हटलं बा याचा आपण काहीतरी विचार केला पाहिजे. रिडलचा रामकृष्णांच्या संबंधात बाबासाहेबांनी काही म्हटलं त्याच्यावरनं उभा महाराष्ट्र दोन बाजूला दंग्याच्या स्थितीपर्यंत उत्पन्न उभा राहू शकतो, ही स्थिती आपण बदलली पाहिजे. ते म्हणाले पण तिथे म्हटले त्याच्याबद्दल काय पण म्हटले त्याची आपण सहमत नाही, परंतु त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे की नाही, स्वातंत्र्य आहे की नाही. घटनेने स्वातंत्र्य दिले की नाही, व्यक्ती स्वातंत्र्य, त्यांना म्हणू द्या, आपण म्हणू. आम्हाला ते मान्य नाही पण तुमचं आम्ही स्वातंत्र्य मान्य करतो, हे सगळे प्रश्न भेटतात त्याच्यामध्ये. अशा तऱ्हेची आपण भूमिका घेतली. आम्ही एक पत्रक काढलं. आता मी तपशील सांगत नाही पण त्याने सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला आणि त्याच्यानंतर नामांतराचा प्रश्न त्याच्यामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये सगळ्या दलित वस्त्या जाळून टाकणं असा एक कलमी कार्यक्रम हिंदुत्वनिष्ठ संघटनेने घेतला. आंबेडकरांचं नाव कशाला, अमुक कशाला, मराठवाडा एक नाव राहिलं पाहिजे. आणि इतका वाद सुरू झाला. तुम्ही संघाच्या एका बैठकीमध्ये एक मुद्दा मांडला की नामांतरासंबंधात आपल्याला काहीतरी निर्णय करावा लागेल. तर मी प्रांतकार्य होतो. बैठकीमध्ये प्रमोद माझे उभे राहिले. ते म्हणले संघाचे प्रांतकार्यावर जे ते म्हणत आहेत ते आपण काहीतरी विचार केला पाहिजे. तर आता संघाला काही म्हणायचं आहे पण माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही प्रत्यक्ष मराठवाड्यात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करा आणि मग याचा निर्णय करा. मी ते मान्य केलं. मराठवाड्यामध्ये गेलो. मराठवाड्यातल्या सगळ्या संघटना एकत्र केल्या आणि त्यांच्यासमोर हा सगळा विषय मांडला की हा आपला समाज आहे, हा हिंदू समाज आहे. तुझ्या घरं जाळली तर हिंदूंचीच जाळणार, दंगली केल्या तर कोण हिंदूकडचं हिंदू होणार, मिळणार का आपल्याला याच्यात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला याच्यातनं मार्ग काढावा लागेल आपल्याला या गोष्टीमधनं. आणि मग नामांतराला मी स्वतः प्रांत कार्य म्हणून एक पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये बाळ ठाकरे यांना मी आवाहन केलं की तुम्ही या विषयामध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती समाज तोडणारी भूमिका आहे आणि हिंदू समाज तोडण्याची भूमिका आहे. आपण हिंदूंचं संघटन करायला निघालो आहोत आणि आपल्या रक्तामासाच्या हिंदूंच्यावरच अन्याय अत्याचार होतील असं मला वाटतं. म्हणून आपण पुनर्विचार करावा अशी मी त्यांना विनंती केली. तर मी जाहीर पत्रक काढलं होतं. त्यांनी गवा बेहेरेंना बोलावून घेतलं. ते म्हणजे संघाची अशी भूमिका आली, ते बरोबर आहे काय. ते म्हणजे संघाला काय राजकारण करायचं नाही, त्यांना समाजकारण करायचं आहे. तर त्यांनी भूमिका घेतली ती समाजाच्या हिताची असणार. पण म्हणजे याचा अर्थ आम्हाला तर विरोध करणार, तर गरज पडली तर विरोध करतील ते. पण हे असं ठीक नाही, तर तुम्ही विचार करायचा म्हणजे. आणि मग बाळासाहेब ठाकरेंनी पत्रक काढलं आणि नामांतराचा प्रश्न त्यांनी मागं घेतला. आणि ही सगळी आपल्या रक्तामासाची माणसं आहेत, आपण सगळे हिंदू आहोत, या भूमिकेवर ठाम उभं राहिलं पाहिजे ही त्यांनी भूमिका घेतली. अशा महाराष्ट्रामध्ये कितीतरी घटना मी तुम्हाला शेकड्याने सांगितलं की ज्या हिंदू समाज तोडण्याच्या घटना घडत होत्या आणि त्याच्यामध्ये दलित विरुद्ध सवर्ण असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न चालला होता. आणि मग त्याचं उत्तर म्हणून आम्ही फुले आंबेडकर संदेश यात्रा इथं काढली. 7,000 किलोमीटर महात्मा फुलेंच्या वाड्यापासून सुरू होणार आणि महात्मा फुले आणि बाबासाहेब यांच्या स्थानाला भेटी देत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधनं ही आम्ही यात्रा काढली. 7,000 किलोमीटरची यात्रा होती आणि याच्यातून आम्ही एक विषय मांडला. 120 सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या आणि विषय मांडला की हिंदुत्वाचा सामाजिक आशय काय. संघाला हिंदुत्वाचा सामाजिक आशय मांडायचा आहे अशी मांडणी मी त्याची केली. खूप महाराष्ट्रामध्ये
ती भाषणं सगळ्यांची गाजली आणि महाराष्ट्राच्या अनेक नोंद अशा दलित वक्त्यांना, दलित समाजाच्या वक्त्यांनी एकत्र केलं, त्यांच्यासमोर हे विषय मांडले. सगळ्या जिल्ह्यांच्या समता परिषदा आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना सामाजिक विषयात विचार करणारे एकत्र आणलं. सगळ्या महाराष्ट्राचं वातावरण बदललं आणि एक मुंबईमध्ये अभिवादन मेळा पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने एक अभिवादन मेळावा आम्ही घेतला. महाराष्ट्रातून 1,00,000 लोक त्याच्यामध्ये आलेले होते. त्याच्यामध्ये वक्ते होते, मी माझं बीज भाषण होतं, अटल बिहारी वाजपेयी वक्ते होते, रज्जू भैया सरसंघचालक ते वक्ते होते, शांताराम नांदगावकर समरसता मंचाचे मुंबईचे अध्यक्ष ते अध्यक्ष होते आणि जे जागतिक बौद्ध परिषदेचे उपाध्यक्ष ते त्याच्यामध्ये उपस्थित होते. आणि त्या कार्यक्रमामध्ये अनपेक्षितपणे टेक्सास गायकवाड उपस्थित राहिले. प्रचंड असा तो सगळा कार्यक्रम झाला, भाषणं झाली सगळी. टेक्सास गायकवाडने स्लोगन दिली, समरसतेचे 3 शिल्पकार फुले आंबेडकर हेडगेवार, अशी त्यांनी तिथे घोषणा दिली. अशा तऱ्हेने हिंदू समाज एक आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे भेद नाही. हा समरस समाज आहे, एका रक्तमासाचा समाज आहे. अशा तऱ्हेची भूमिका सामाजिक स्तरावर घेत समरसता साहित्य परिषदा, समरसता पुरस्कार, समरसता परिषदा अशा विविध पद्धतीने आपण करत गेलो. आणि दुसरी जी समरसता परिषद यात्रा काढली, ती समरसता यात्रा काढली, ती काळाराम मंदिरात काढली, की ज्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळालेला नव्हता 1930 साली. आणि त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते मोहनजी भागवत, तर ते सर कार्यक्रम होते, आनंद यादव, ते समरसता मंचाचे समरसता साहित्य परिषदेचे अध्यक्ष होते, मी कार्याध्यक्ष होतो त्यावेळी, भीमराव गस्ती तिथे उपस्थित होते. 4 प्रमुख यात्रांचे प्रमुखही आपण तर म्हणत नाही, पण दलित समाज ज्याला म्हणतात त्याच्यातले ते यात्रा प्रमुख होते. त्याच्यामध्ये माझं समोर भाषण झालेलं आहे आणि समोर सगळे बसलेले आहेत. त्या बसलेल्यामध्ये सुद्धा माननीय मोहनजी साहेब बसलेले आहेत. आणि तिथे त्या मंदिराचे जे महंत आहे सुधीर दास, त्यांचं भाषण झालं की माझ्या आजोबांनी चूक केली, बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनामध्ये त्याला प्रवेश देऊ दिला नाही आणि त्यामुळे समाजामध्ये जो प्रश्न उत्पन्न झाला त्याला प्रायश्चित्त म्हणून मी पुन्हा ही यात्रा या काळाराम मंदिरात काढण्यासाठी परवानगी दिलेली आहे. असं झालं. तिथनं आम्ही सगळे गर्भगृहामध्ये आलो काळाराम मंदिराच्या आणि तिथं आल्यानंतर आमचे सुनील भंडे जो पुण्यातला आहे त्याने एकदम घोषणा सुरुवात केली, प्रभू रामचंद्र की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अशा प्रचंड मोठ्या घोषणा त्या मंदिरात दिल्या गेल्या. सगळी मी जेवढी नावं सांगितली सगळे त्या मंदिरामध्ये होते. आणि ते 4 ठिकाणी एक यात्रा गेली पणजीला, एक गेली नांदेडला, एक गेली कोल्हापूरला, एक गेली नागपूरला. हे जवळजवळ 8,000 किलोमीटरचा प्रवास करून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळे एक आहोत. दलित आणि हिंदू हा भेद हा चुकीचा भेद आहे. आम्ही एक आहोत, हिंदू आहोत, ही कल्पना समरसता या विषयाच्या आधारावर आपण मांडली. आणि समरस समाज जोपर्यंत उत्पन्न होत नाही, समता ही काय आहे, एक बौद्धिक कल्पना आहे. पूजनीय गुरुजींचं एक वाक्य आहे, तर अस्पृश्यता काय आहे, तर सवर्णाच्या मनातील संकुचित भावाला अस्पृश्यता असं म्हणतात. मग अस्पृश्यता कुठं आहे, सवर्णाच्या मनामध्ये आहे. मग सवर्णाच्या मनामध्ये त्या अस्पृश्यता जायची असेल तर ते प्रबोधन तिथं केलं पाहिजे. तर दलित वस्त्यामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकर सांगायची गरज नाही, तर बाकी वस्त्यांच्यामध्ये जाऊन बाबासाहेब सांगितले पाहिजेत. आणि म्हणून 120 सभा त्या कालखंडामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतल्या होत्या. त्याचा खूप मोठा चांगला परिणाम झाला आणि महाराष्ट्रामधलं अत्यंत कलुषित असणारं वातावरण पूर्णपणे बदललं. दुर्दैवाने गेल्या 4-5 वर्षामध्ये तसं वातावरण पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता AI आलेला आहे, त्याचा परिणाम काय होतो. काल एक मी चित्र बघितलं, मोदी उभे राहिले, समोर बाबासाहेब आंबेडकर आले आणि बाबासाहेब आंबेडकरांना मोदी 2-4 फटके मारले आणि त्यांना जमिनीवर पाडले.
हे सगळ्या दलित रस्त्यामध्ये फिरतात. कल्पना करायचे परिणाम काय होते. सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे. म्हणूनच्या एकाने मोहनजी भागवतांची चुकीची पोस्ट टाकली याच्या आधाराने, आणि तो मोठा अधिकारी आहे, कार्यकर्ता आहे. मी त्याला पोस्ट टाकली की तुम्हाला कळायला पाहिजे की किती खोट्या पोस्ट टाकायच्या. मोहनजी भागवतांची सगळी लाईव्ह भाषणे येते, त्यांच्या मुलाखती येते, त्या तुम्ही पाहत नाही. आणि म्हणून मी ज्यांनी पाठवलं त्याच्या मुलाला म्हटलं की तुझे वडील असं कसं करतात. तो म्हटलं सगळीकडे फिरता येईल, बाकी फिरू दे, तो आपण कसं टाकतो. इथपर्यंत परिस्थिती पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची नातं सांगणारी मंडळी ही नरेंद्र मोदी आणि मोहनजी भागवत यांचा एकेरी उल्लेख करतात. याला मी तुरुंगात टाकेन, त्याला मी तुरुंगात टाकेन. अशा तऱ्हेचं वातावरण पुन्हा एकदा निर्माण होत आहे. आणि म्हणून समरसता याची जी मूळ कल्पना आहे की ते सवर्णाच्या मनामध्ये ज्या चुकीच्या तर दूर करून एक रस एकात्म समाज निर्माण करणं. आधार समता तो भौतिक आहे. तो भौतिक म्हणजे कसं आहे की गणवेश सारखा घालावा, दिसायला बरोबर दिसतो, समान प्रकारचे कर्तव्य त्यांना सांगावे, हे बरोबर कळतं. लूटमाट करताना त्यांचे वेगळे कपडे, गणवेश प्रत्येक शाळेला एकत्र, तर ते दिसतंय योग्य प्रकारे. ही समता नाही. समता जर आणायची असेल तर डोक्यामध्ये जो विषमतेचा किडा आहे तो दूर केला पाहिजे. जो सवर्णाच्या मनामध्ये आहे तो दूर करायचा असेल तर तिथे सगळ्या प्रकारची कामं केली पाहिजेत. म्हणून समरसता मंचाचा जन्म झाला. आणि म्हणून त्याची मांडणी करत असताना आज आपल्या देशापुढे सगळ्यात मोठं संकट परकीयांचं नाही आहे. तर परक्यांचं संकट निपटून टाकायला एकटे मोदी पुरेसे आहे, आपली कोणाची गरज नाही. पण हे मी सांगतोय, संकट समाज पोखरणारं, गावागावामध्ये द्वेष निर्माण करणारं, एकमेकाच्या विरुद्ध उभं करणारं अशा तऱ्हेचं संकट एक सामाजिक संकट आहे. आणि ते म्हणजे सामाजिक विषमता हे आहे. ते जर दूर करायचं असेल तर ज्यांना हिंदू संघटन करायचं आहे, आम्ही हिंदू आहोत त्याच्यामुळे त्यांना अभिमान वाटतो, त्यांनी त्या विषयाला हात घातला पाहिजे. आणि त्याला तशा तऱ्हेची एक समाज रचना आपण निर्माण केली पाहिजे. त्याला आपण समरस समाज असं म्हणतो. त्याचे खूप विश्लेषण करता येईल. मी स्वतः हा विषय देशभर केलेला आहे. महाराष्ट्राचा मी 25 वर्ष प्रमुख होतो. देशात सुरू झालं तर पहिला प्रमुख मीच 10 वर्ष होतो. संपूर्ण देशामध्ये मी 4 वेळा समरसता या विषयासाठी प्रवास केलेला आहे. या प्रवासातून देशाच्या पातळीवर एक अभ्यास करणारं एक मंडळ निर्माण केलं होतं, ज्याच्यामध्ये गैरोत होते, सुषमा स्वराज होत्या, त्या काळातली कुठलीही नावं घ्या, रामनाथ कोविंद त्यावेळी अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष होते म्हणून ते होते, असा आमचा एक भूपेंद्र यादव होते, असा आमचा एक ग्रुप हा देशभरात 3-4 वेळा आम्ही एकत्र बसायचो आणि त्याच्या आधारावर आपल्या प्रश्नांचा मार्ग कसा काढावा तर पाहत होतो. अशा तऱ्हेचा जो विषय पुन्हा एकदा नव्या परिस्थितीत नव्या पद्धतीने, म्हणून पंचतत्व पुन्हा एकदा ते आपल्या पुढे सरसंघचारकाने मांडले. 5 तत्वांचा त्याने आपल्याला विचार करायचा. ते काय आहे? साधी राहणी, निसर्गाशी कसं वागावं, गावात कसं राहावं, समाजात कसं वावरावं, रस्त्यात कसं चालावं, अशा तऱ्हेच्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवहारात कशा आणता येतील, अशा तऱ्हेच्या गोष्टी आता ह्या आपण 5 माध्यमातून सगळीकडे मांडतो आहोत. त्याचा एक कार्यक्रम आपल्या मंडणगडमध्ये सुद्धा झालेला आहे. त्यामुळे अशा तऱ्हेचं काम जर करायचं असेल तर समरसतेला वाहिलेल्या अनेक प्रकारच्या विषयातून काम उभं राहिलं पाहिजे. आणि जर आपण समरसता हा विषय घेऊन पुढे जाणार असू तर त्याच्यामध्ये विचाराला महत्त्व देऊन, व्यक्तीपेक्षा विचाराला महत्त्व देऊन हा विषय जर आपल्याला स्थिर करायचा असेल तर समरसतेचे कुठले कंपोद्वे आपल्या परिसरात आहे, याचं कार्याची कार्यक्षेत्र काय आहे त्याचं? भारत आहे.
संपूर्ण भारत देशाचं कार्यक्षेत्र आहे. हे आपल्या संस्थेचे महाराष्ट्र महाराष्ट्र मग महाराष्ट्रामध्ये जेवढे सगळे प्रश्न आहेत ते आपण हाताळू शकतो. पण माझं म्हणणं एवढं करण्यापेक्षा आपण सध्या दापोली तालुक्यात आहोत किंवा रत्नागिरी जिल्ह्यात आहोत. मग रत्नागिरी जिल्ह्यात विशेष करून दापोली मंडणगड तालुक्यात कुठले प्रश्न आहेत? मग या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी काय आपण करावं? हे भटकळी मुक्तांचा विषय केला तर 15 जाती जमाती या दापोली तालुक्यातच आहे. त्यासाठी मी भटकळी मुक्त एक आश्रमशाळा काढली. त्या प्रत्येकाला उत्तर द्यावं लागतं आपल्याला. ओबीसीचे प्रश्न आहेत, गोवी भागवत मागासवर्गीय वसतिगृह सुरू केलं. जे जे प्रश्न सामाजिक प्रश्न आहेत त्या सामाजिक प्रश्नाला आपापल्या ठिकाणी जोपर्यंत आपण उत्तरं देत नाही तोपर्यंत ते काम होणार नाही. आता मला असं वाटतं की आपण मगाशी उल्लेख केला की ह्या प्रतिष्ठानचं एक कार्यालय असं म्हणजे कार्यालय पाहिजे. कशासाठी पाहिजे कार्यालय? त्या कार्यालयात हे सगळे विषय क्रियान्वित होतील का त्यासाठी कार्यालयाची गरज आहे. कार्यालय म्हणजे एखादी इमारत बांधून तिकडं कुणी पाहत नाही अशा अवस्थेमध्ये टाकायचं असेल तर त्या कार्यालयाची काही गरज नाही. ते कार्यालय अभ्यास वर्ग तिथं होऊ शकतात का? आपल्या दापोलीचा विचार केला तर गुजरातपासून खाली केरळपर्यंत रेल्वेच्या ट्रॅक खेडपर्यंत थांबतो. म्हणजे रेल्वेने दिल्लीपासून जी मंडळी इथं येऊ शकतात. मग देश पातळीवरचा अभ्यास वर्ग उद्या त्याचा आपल्याला करता येईल का? महाराष्ट्र पातळीवरचा आपण म्हणू करता येईल का? हे भटकळी मुक्तांचे जे प्रश्न आहेत त्याच्यात नेमक्या समस्या कुठल्या आहेत त्या समस्या पॉईंट आउट करून ती प्रत्येक समस्या सोडवता येईल. तुझा भोई समाज आहे त्या भोई समाजाचं सर्वेक्षण करून किती जणांना अजून दाखले मिळालेले नाही, किती जणांना अजून घर नाही, किती मुलं अजून शिकलेली नाही, त्या मुलांचं काही सर्वेक्षण आपण केलेलं आहे का? केलं नसेल तर करता येईल का? निदान दापोली तालुक्यातनं जरी सुरुवात दापोली खेड तालुक्यामधल्या भटक्या मुक्तांचं सर्वेक्षण करून त्याची नेमकी स्थिती जाणून घेणं असं जर केलं त्याच्या आधारावर आपल्याला अनेक गोष्टी करता येईल. एखादं संग्रहालय बांधायचं बांधावं, तरुण बांधावं. पण ते बांधावं म्हणजे इथं कोण पाहत नाही म्हणून उचललं तिथं नेऊन ठेवलं आणि तिथे कोण पाहत नाही तर मग आहे तिथं बरं आहे ना. मग त्याची व्यवस्था काय, त्याची रचना काय, तुझं कोण आलं दाखवण्याची व्यवस्था काय, पुस्तकं आहेत समजा खूप पुस्तकं आहेत, खूप मोठी महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट लायब्ररी होऊ शकते तिथे. एवढी पुस्तकं आहेत आपल्याकडे. करता येईल, करणार आहोत का आपण तरी? त्याचा गंभीरपणे विचार करा आणि मग योग्य पद्धतीने लोकांना आवाहन केलं तर त्याच्यामध्ये आर्थिक विषयाला मला असं वाटतं फार मोठी अडचण येईल असं नाही. त्यामुळे मुळामध्ये एखादी जागा बघणं, त्या जागेच्या संदर्भात सगळ्या गोष्टी पूर्ण करणं, त्याचा एक आराखडा तयार करणं आणि टप्प्याटप्प्याने आपण काय करणार ते ठरवून त्याच्या पाठीमागे लागणं असं जर केलं तर मग हा जो विषय आहे त्या विषयाला आपण हात घातला असं होईल. असं होईल का? तर आपल्या केंद्रामधून दापोली तालुक्यामध्ये भटक्या विमुक्तांच्या 10-20 लोकांना त्या सुविधा मिळालेल्या नाहीत. तर हायलाईट करते. हायलाईट केलं की एखादं शिष्टमंडळ जाऊन तालुक्याला भेटेल, प्रांताला जाऊन भेटेल, या संस्थेच्या वतीने जाऊन भेटेल. त्या अशाची समस्या आहे ह्या आम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे. त्या अभ्यासातून ह्या गोष्टींच्या समोर आल्या. त्याला सरकारने अनेक व्यवस्था केलेल्या आहेत त्या तुम्ही प्रत्यक्षात त्याला द्या. अशा तऱ्हेची रचना करण्याची जर तयारी असेल आणि दीर्घकालीन काम करायचं असेल तर त्याची योग्य प्रकारची रचना मांडणी ती जर केली तर त्या येत्या आणि जाते. मी मधल्या काळात आजारी पडलो होतो आणि मला चालता येत नव्हतं. मी काय विचार केला, चालता यायचं नाही असं तो वाढत गेलं इथं बसण्यापेक्षा आपण एकदा कुंभमेळ्यात जाऊन येऊ. पण मी कुंभमेळ्याला गेलो आणि सगळं सांगितलं कांगेत जायचं. तर मला काही बाकी चालवत नव्हतं आणि आणखी काय होईल कांगे गेलो. तिथं गेलो चालता येत नव्हतं पण गर्दीत असा सापडलो की 10 किलोमीटर गेलो चालू. त्याने काय बरे तिथं सगळी तीर्थयात्रा वगैरे करून आलो तिथनं. तर परत आपल्याला काही जाता येणार नाही. पण मी जाताना आमच्या सहकार्याने काय सांगितलं, गमतीत असेल माझ्या मनात ती भावना सांगितली होती. मी म्हणलं माझं आयुष्य पूर्ण झालेलं आहे.
माझ्या मनामध्ये जेवढ्या गोष्टी होती तेवढ्या मी केलेल्या आहे. माझ्या आयुष्यात अजून काही कर्तव्य शक्य आहे मला असं वाटत नाही. त्यामुळे तिथं गर्दी प्रचंड असेल, तुम्ही मला तिथं सोडून द्या, हरवलं म्हणून सांगा, लोक विश्वास ठेवतील तुमच्यावर आणि माझं जीवन मला जगू द्या नंतर. तर माझी साधारण 60 नंतर माझ्या मनामध्ये एक संन्यस्त वृत्ती खूप बळावत चालली होती. आता आपलं जीवन संपलेलं आहे, त्या जीवनाचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे. जे काय आपल्याजवळ आहे ते समाजाला त्याचं योगदान मिळालं पाहिजे, अशा त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळे मी सोबत आहे तुम्हाला मी सगळी मदत करेन, परंतु कुठली अडचण येईल त्याच्यामध्ये असं मला वाटत नाही. पण वरवर जर तुम्ही विचार केला, तुमच्या काही मनात गोष्ट आली असं करूया तसं करूया, त्याने काम होणार नाही. दीर्घकालीन काम शास्त्रशुद्ध पद्धतीने करावं लागतं. एक माझ्या मनामध्ये दिल्लीमध्ये एक DND फाउंडेशन मी स्थापित केलेलं आहे. तर आंबेडकर फाउंडेशनच्या धर्तीवर एक DND फाउंडेशन, एक इमारत मला दिल्लीमध्ये उभी करायची आहे. आणि दिल्ली ही भटकैमुक्तांची मुळामध्ये आहे. आता भटकैमुक्त कुणी तिथं नाही, म्हणून एकदा DND फाउंडेशन उत्पन्न करायचं आहे. त्याची बैठक येतं 16 तारखेला मी दिल्लीमध्ये लावलेली आहे. आणि एक माझ्या मनामध्ये नाशिक एक केंद्र देशभरातलं कुठूनही तिथं येता येतं. त्यामुळे देशात एक अभ्यास वर्ग किंवा एक चांगलं कार्यालय तिथे करता येईल का, असा एक विषय माझ्या मनात आला आहे. मी तिथल्या कार्यकर्त्यांजवळ बोललेलो आहे. किंवा अनायसे इथे कुंभमेळा बसतो आहे, त्या निमित्ताने आपल्याला काही जागा मिळवाय, त्या जागेमध्ये एखाद्या कार्यालयासाठी जागा मिळवा, चांगली जागा मिळवा, अनेक प्रकारच्या गोष्टी आपण तिथं उभ्या करू आणि तिथं उत्तम प्रकारचं केंद्र उभं करू, असं जे मनात होतं. तर तिसरं एक केंद्र आपल्याला इथे सुद्धा एक देशव्यापी महाराष्ट्रव्यापी असं एक उभं करता येईल. फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि दृढता पाहिजे त्याच्यामागे, आणि हिंमत पाहिजे की मी करेनच. तर कुठली माझ्यासारखं एक उत्तेजनावर वाढलेला मुलगा टेटोलीसारख्या ठिकाणी जे येईल ते मनापासून करत घ्या, जे काम आलं ते करत घ्या. तो दिल्लीपर्यंत गेला, काय जगामध्ये कुठली वस्तू तुम्हाला अडवत नाही. फक्त ती करण्याची हिंमत पाहिजे, सोसण्याची हिंमत पाहिजे आणि कुणाशी भिडण्याची ताकद पाहिजे. ती ताकद आपल्याला या प्रतिष्ठानात मिळू शकेल तर योजनाबद्ध पद्धतीने आपण केलं तर. धन्यवाद.